नमस्ते. मी आज कारल्याची फ्राय करून दाखवणार आहे. हे कारलं आहे. हे कारल्याची मी छोटी छोटी अशी कापं काढून घेतली आहे आणि अर्धा तास झाला आहे कापून झाल्यावर, आणि मीठ टाकून थोडंसं ठेवलं आहे मुरायला. आता ते मी थोडीशी हाताने बारीक करते अशी, म्हणजे त्यातला कडूपणा आहे ना तो निघून जातो. थोडं मीठ टाकून ठेवायचं, अशी पातळ कापं काढायची आणि थोडं मीठ टाकून ठेवायचं, म्हणजे अर्धा तास 10 मिनटं ठेवली तरी चालतील. म्हणजे थोडासा कडूपणा त्याचा निघून जातो आणि कसे नरम होतात बघा. मुलं कारल्याची भाजी खात नाही, त्याच्यामुळे कसं कारल्याची फ्राय करून द्यायची. मी थोडीशीच करून दाखवते आधी. आता ही मी थोडी धुवून घेते, अशी चुरून घ्यायची, म्हणजे त्यातलं हे पाणी आहे ना, कडू पाणी हे बघा असं निघून जातं मिठाच्या पाण्याबरोबर. ही अशी चुरून झालेली आहे, ती बघा कशी नरम पण पडली आहे. त्याच्यातच पाणी ओतते आता, थोडीशी धुवून घेते जाम पिळून, म्हणजे त्याचा कडूपणा आहे ना तसा निघून जातो. जास्त नाही तुम्हाला दाखवत, मी थोडंसं दाखवते. हे कडू पाणी आहे, हे मी आता फेकून देते. ह्याच्यामध्ये मी आता हे लाल मिरची पावडर टाकणार आहे. हे कारलं फ्राय आहे ना, ह्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे हे लाल मिरची पावडर, लसूण, अद्रक, मीठ आणि हळद. हे तळण्यासाठी हे बटाटा आहे, हे मी कारल्यामध्येच टाकणार आहे. म्हणजे कोणी कारलं खाल्लं नाही खाल्लं तर त्याच्यासाठी, म्हणजे त्यानं बटाट्याचं एक फोड दिलं की म्हणजे चालून जातं ना. मग त्याच्यासाठी असे थोडंसं कारल्यामध्ये एक बटाटा टाकायचं. कोणी कदाचित कारलं नाही खाणार म्हणून ते बटाटा टाकायचं एक. आपण बी खाऊ शकता, कारण ते पण कारल्याबरोबर फ्रायच होणार आहे. याचं त्याच्यामध्ये टाकायचं. आता त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण, थोडीशी 2-3 पाकळी लसूण, हे बघा, त्याला काय जास्त नाही लागत. आणि हे अद्रकचे तुकडे करून ठेवले आहेत, असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते सर्व मिक्स होतं. हे आता मी थोडं चेचून घेते. हे असं बारीक चेचून घ्यायचं, हे बघा असं. आणि आता याच्यामध्ये मी थोडं टाकते हे सगळं, म्हणजे आपण जसं बनवाल तसं घ्यायचं. आपण जास्त बनवलं तर जास्त घ्यायचं, प्रमाण घ्यायचं त्याच्यामध्ये. आता मी तुम्हाला एक गंमत सांगते. मी जे तुम्हाला एक रेसिपी दाखवली होती मसाल्याची, मालवणी मसाला कोकणी, तो हा मसाला आहे. या मसाल्याचेच मी आता 2-3 प्रकार बनवणार आहे, कारण हिरवी मिरची नाही वापरणार आहे. या मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले आहेत, गरम मसाले. हा मसाला वापरला ना, त्याच्यात गरम मसाल्याचे कुठल्या पण पाकिट वापरायची गरज नाही आहे. म्हणून मी आज हा मसाला वापरून दाखवणार आहे तुम्हाला. कारण जास्त नाही टाकायचा, कारण त्याच्यात सगळे मसाले मिक्स आहेत ना, तो तिखट होतो आणि नवीन मसाला आहे त्याच्यामुळे. हा मिरची पावडर आहे ना, हा मसाला मी रेसिपी दाखवलेली आहे तुम्हाला बनवून, ते तुम्ही बघू शकता. आणि तोच हा मसाला मी आता सर्व प्रकारामध्ये मी वापरणार आहे. आणि हे त्याच्यासाठी चवीपुरतं मीठ, कारण मीठ थोडं टाकलेलं आहे पहिलं, कारण ते कारलं पाणी निघालं पाहिजे म्हणून 2 मिनटं ठेवलेलं होतं. आता टाकताना थोडंसं कमी टाकायचं मीठ. आता मी हळद टाकते, थोडीशी हळद टाकायची. हे आता मी हे गॅस पेटवते. हे भांडं तापलेलं आहे, त्यामुळे आता मी थोडं तेल टाकते. तेल पण कसं तळण्यासाठी टाकायचं, थोडं जास्त असेल तरी चालेल, कमी असेल तरी चालेल. हे बघा असं तेल टाकायचं. आता मी हे सगळं टाकलं आहे ना याच्यामध्ये, अद्रक, लसूण, लाल मिरची पावडर, मीठ, हळद, हे सर्व कारल्यामध्ये मिक्स केलेलं आहे. कारला आणि बटाटा घेतला आहे, हे सगळं आता असं मिक्स करायचं हाताने. हे मी लाल मिरची पावडर मी घरामध्ये बनवलेली आहे. मी मिरची पावडरची रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही सर्वांनी बघायची. मग मिरची पावडर कमी का टाकली आहे, तो मसाला नवीन असल्यामुळे खूप तिखट असतो. याचं सुकंच कालवून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं.
आता मी कढईमध्ये सोडते. हा मसाला उरलाय ना, तो पण त्याच्यामध्ये टाकायचा सर्व. म्हणजे त्याच्यामध्ये ते सर्व त्याची चव उतरलेली असते ना. हा सर्व मसाला त्याच्यामध्ये असं टाकून द्यायचा. आणि आता थोडं झाकण ठेवते. हे झाकण ठेवते, पण लगेच फिरवायचं नाही आहे, कारण ते शिजायला पाहिजे. मी तुम्हाला दाखवते. हे झाकण ठेवलं आहे. थोडं म्हणजे 1 मिनटं 2 मिनटं तरी म्हणजे असं थोडी वाफ लागली पाहिजे, म्हणजे एका बाजूने ते पूर्ण भाजून निघेल. तोपर्यंत मी हात धुवून घेते. गॅस बारीक करते थोडा. आणि आता मी झाकण खोलणार आहे. त्याआधी थोडंसं हलवून बघायचं, हलवायचं आतल्यात, म्हणजे ते मसाला आणि ते कसं मिक्स होतो. तर मी झाकण काढते. हे बघा कसं झालं आहे. गॅस थोडा फास्ट करते. थोडं ते मुरायला पाहिजे, नंतर फिरवते. एकदम फ्राय कशी सुकी झाली पाहिजे चांगली, म्हणजे आपण मच्छी फ्राय करतो, बटाट्याची भजी करतो ना, तशी. ते कारलं नाही खाणार तर त्याला बटाटा द्यायचं. मुलं असतील तर मुलं कारलं खात नाही, तरी पण मुलांना खायला द्यायचं, कारण ते कडू नाही लागत आता, कारण त्याचा कडूपणा गेलेला आहे. आणि हे तळून कशी फ्राय होते ना, ते चांगलं म्हणजे मच्छीसारखंच लागतं. आता हे थोडं मी कसं हे सर्व आता मी असे उलटे फिरवून घेणार आहे. ते बटाटे मध्ये टाकल्यामुळे ते बटाटा लवकर भाजलं आहे. आणि हे पण आता कसं जरासं थोडं गॅस थोडा बारीक करते आणि परत झाकण ठेवते. 2 मिनटं चांगली शिजायला पाहिजे. ते सर्व फिरवून झाले. आता थोडं झाकण मारते. 2 मिनटं झाले. आता मी बघते झाली काय ती. छान झालेली आहे. आता आपण सर्व अशी एकत्र करून चांगली परतून घ्यायची कडक होईपर्यंत. आता झाकण नाही ठेवायचं. जेवढं आपण झाकण ठेवणार ना, तेवढं ते कारलं नरम होणार. आता झाकण नाही ठेवायचं, कारण बटाटा पण शिजलं आहे. आता 2 मिनटं ठेवायचं. झालं. फ्राय तशी झालेली आहे, पण ती चांगली खायला म्हणजे थोडी कडक पण व्हायला पाहिजे, शिजायला पाहिजे ते कारलं. हे कारलं शिजलं आहे. हे बटाटे पण शिजलं आहे. थोडं तेल बिल त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे ना, मसाला. हे असे झाकण खुलं ठेवून आहे ना, हे असे उलटे सुलटे फिरवून घ्यायचे, म्हणजे ते भाजून काढायचे आपण. जे कच्चे दिसतील ते मध्ये मध्ये घ्यायचे. ते आता झालेलं आहे. आता मी काढून घेते. आणि कारल्याचं कसं, कारल्याची आपण भाजी करताना किंवा ही अशी कापं काढताना, कापं काढून झाली की तासा विसायचं नसतं कारलं. सगळं ते कंप्लीट कापायचं असतं. कापून झालं की थोडं 2 मिनटं मीठ टाकून त्याच्यामध्ये ठेवायचं. मी गॅस बंद करते. हे आपली कारल्याची फ्राय झालेली आहे. त्याचा मसाला पण तो घ्यायचा. म्हणजे आपण चटणी भाताबरोबर वगैरे असं खाऊ शकता. तो मसाला पण टाकायचा नसतो, तो असा घ्यायचा. ही आपली कारल्याची फ्राय झालेली आहे. अशी कारल्याची फ्राय तर झालेली आहे. एकदम मस्त गरम आहे. कारल्याची फ्राय झालेली आहे एकदम कंप्लीट.